तुम्ही उभे राहा. तुमचा फोन ब्रेक वाला जो पाठवा. टेस्टिंग करू. शैक्षणिक वर्ष 2020-21च्या हुतात्मा राजगुरू महाविद्यालयात इयत्ता 12वीला प्रविष्ट झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं मी प्राध्यापक जगताप सर, विषय मराठी, हुतात्मा राजगुरू महाविद्यालय, राजगुरुनगर या संस्थेच्या वतीने मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, या वर्षीपासून इयत्ता 12वीचा अभ्यासक्रम बदललेला आहे. एकूण आपल्याला मराठीच्या युवक भारती विषयात जे 6 विभाग आहे, त्या 6 विभागापैकी 4था विभाग हा उपयोजित मराठीचा आहे आणि याच उपयोजित मराठीत आपल्याला दैनंदिन जीवनाशी संबंधित असलेल्या ज्या जीवनात आपण विविध विषयावर सार्वजनिक सामाजिक मत व्यक्त करत असतो, नोंदवत असतो, अशा 4 गोष्टींचा परिचय आपल्याला सविस्तर उपयोजित मराठीच्या अंतर्गत शिकायचा आहे. मग त्यात माहिती पत्रक, कोणत्याही ठिकाणी आपण प्रवेश घेतो त्या प्रवेशापूर्वी त्या संस्थेची, त्या इन्स्टिट्यूटची माहिती आपल्याला माहिती पत्रकाद्वारे मिळत असते. एखादा कार्यक्रम असेल, एखादी व्याख्यानमाला असेल किंवा महाविद्यालय असेल, शैक्षणिक संस्था असेल, अशा संस्थेत जे वर्षभर नियमितपणे कार्यक्रम होतात, त्या कार्यक्रमाच्या संपन्नंतर त्याचा अहवाल असेल, अशा माहिती पत्रक, अहवाल लेखन, त्याचबरोबर वृत्तपत्रात ज्याला आपण फीचर रायटिंग म्हणतो, तर तो वृत्तलेखाचा प्रकार असो किंवा दूरदर्शन, वृत्तपत्र किंवा आकाशवाणीवर आपण अनेकांच्या मुलाखती ऐकतो. तर अशा 4 विषयाचा अंतर्भाव या उपयोजित मराठी या विषयाच्या अंतर्गत आपण करणार आहोत. आणि त्यापैकीच विद्यार्थी मित्रांनो, या उपयोजित लेखनात आपण आज मुलाखत या उपयोजनाचा विचार आजच्या तासात करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, मुलाखत हा शब्द तुमच्या आमच्या सगळ्यांच्या नित्य परिचयाचा आहे. कारण आजचं जर आपण युग पाहिलं तर ते जनसंपर्काचं युग आहे आणि म्हणूनच मुलाखत हा जरी मराठी शब्द असेल तरी हा शब्द ज्या मूळ शब्दाहून आपल्या मराठीत रुजला, त्या मुलाखत शब्दाचा मूळ शब्द अरबी भाषेत असलेला आपल्याला पाहायला मिळतो, तो आहे मुलाकात. आता या मुलाखत शब्दाचे अर्थ जर आपण पाहिले तर मराठीत आपल्याला बाजारात गेल्यानंतर अनेक व्यक्ती भेटतात, त्या ओळखीच्या असेल तर त्यांच्याबरोबर आपण इंटरॅक्शन करतो, त्यांच्याशी व्यक्त होतो, त्यांची भेट घेतो. नातेवाईक आपल्याला भेटतात तेव्हा एकमेकांशी आपण सुखदुःखाच्या गप्पा मारतो. म्हणून मुलाखत या शब्दाचे 2-3 अर्थ मराठीत आपल्याला समाविष्ट झालेले पाहायला मिळतात. मग मुलाखत म्हणजे काय, तर त्याला आपण एकदा भेट म्हणू शकतो, गाठ म्हणू शकतो, बोलाचाली म्हणू शकतो, किंवा आपण एखाद्याची विचारपूस करतो. तर असे 4 शब्द आपल्याला मुलाखत या शब्दाशी मराठीत रुजलेले पाहायला मिळतात. मग आपण जेव्हा मुलाखत या शब्दाकडे येतो तेव्हा आपल्याला माहिती की जनसंपर्काची 3 माध्यमं आहेत. एक आहे लिखित माध्यम, दुसरं आहे श्राव्य माध्यम आणि तिसरं आहे दृक श्राव्य माध्यम.
आता श्राव्य माध्यमावर आपण पाहतो की आकाशवाणीवर आपण प्रायोजित होणारे विविध कार्यक्रम पाहतो, उद्घोषणा होते, मग भक्ती संगीत ऐकायला मिळतं, कधी त्या ठिकाणी नामवंत व्यक्तींच्या मुलाखती आपण त्या ठिकाणी आकाशवाणीवर श्राव्य स्वरूपात ऐकत असतो. दूरदर्शनवर तर प्रत्यक्ष आपल्याला त्या ठिकाणी नामवंत वक्ते, अभिनेते, नट, शास्त्रज्ञ यांच्या मुलाखती ऐकायला मिळतात. आणि म्हणूनच जर आपण पाहिलं तर आकाशवाणी हे श्राव्य माध्यम आहे, तर दूरदर्शन हे दृक श्राव्य माध्यम आहे. एकाच वेळी आपण पाहूही शकतो, ऐकूही शकतो. आणि तिसरं माध्यम जर आपण पाहिलं तर ते लिखित माध्यम आहे. मग त्याच्यात विविध दररोज आपल्याला त्या ठिकाणी प्रकाशित होणारी वर्तमानपत्र असतात, मासिक असतात, दिवाळी अंक असतात, पाक्षिक असतात. याच्यात आपण ज्या छापील मुलाखती वाचतो त्याला आपण लिखित माध्यम असं म्हणतो. मग या मुलाखतीचा जर आपण त्या ठिकाणी साकल्याने विचार करायचा झाला तर मुलाखत म्हणजे काय, तर त्याची व्याख्या जर आपण पाहिली तर इथं तुम्ही एखाद्या व्यक्तीशी बोलतात, त्याची गाठभेट झाल्यानंतर त्याची ख्याली खुशाली विचारतात, मग ती मुलाखत असू शकते का, तर नाही. मुलाखत हा एक दोन व्यक्तीमधला संवाद असतो. आणि म्हणूनच जर त्याच्यातला शब्द आपण पाहिला तर तो अतिशय परिणामकारक आहे. तर तो मुलाखतीचा प्रकार आपल्याला आज पाहायचा आहे आणि त्याची सविस्तर चर्चा आजच्या या सेगमेंटमध्ये, आजच्या या लेक्चरमध्ये आपल्याला करायची. तर मुलाखत म्हणजे काय, तर मुलाखत म्हणजे एकमेकांशी एकमेकांशी साधलेला, हा शब्द विद्यार्थी मित्रांनो अतिशय महत्वाचा आहे, साधलेला सहेतुक, ज्याला आपण हेतू सहित असं म्हणतो. मुलाखत म्हणजे एकमेकांशी साधलेला सहेतुक संवाद होय. तर मी या शब्दाला विशेष तुमच्या सर्व विद्यार्थ्यांच्या लक्षात आणून देतो की मुलाखत हा एकमेकांशी साधलेला सहेतुक संवाद असतो. म्हणून तर आपल्याला पाहिजे हा सहेतुक संवाद हेतूसह कसा साधला जातो. जेव्हा आपण भाजी बाजारात आपल्या मित्राला भेटतो किंवा एखाद्या त्या ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी स्टँडवर प्रवास करताना एकमेकाला भेटतो, तेव्हा तुमच्याकडं दोन गाड्या येण्याच्या मधला वेळ आहे, त्याच्याशी होणारा जुजबी संवाद असतो. पण मुलाखतीत सहेतुक संवाद साधलेला जातो. आता उदाहरणार्थ हिवरे बाजारचे सरपंच पोपट पवारांना पद्मश्री पुरस्कार मिळाला. मग पद्मश्री पुरस्कार मिळवण्या इतकं त्यांचं कार्य ग्रामीण भागात खरोखरच वाखाणण्यासारखं आहे. मग एखाद्या सर्वसामान्य त्या ठिकाणी ग्रामीण भागातल्या व्यक्तीने समाजकार्यात पाऊल टाकल्यापासून तर त्याने गावात जो बदल घडवून आणला तो त्या ठिकाणी रॅमन मॅगसेसे पुरस्कारापर्यंत गेला. आणि मग त्याच्यानंतर भारत सरकारने त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केलं. जेव्हा त्यांची आपण मुलाखत घेतो तर तेव्हा ती मुलाखत ही सहेतुक असते, त्याच्यात असे अनेक प्रश्न असतात. मग तुम्ही तुमचा जन्म ज्या ग्रामीण भागात झाला त्या ग्रामीण भागाची त्या ठिकाणी स्थिती काय होती आणि आज त्याचा त्या ठिकाणी नंदनवनात काय प्लॉट झाला आणि हे काम करताना तुम्हाला कोणत्या अडचणींचा सामना करावा लागला. म्हणजेच आपण त्या ठिकाणी मुलाखतीचा जर पाहायला विचार तर हा सहेतुक संवाद असतो. आणि म्हणून मुलाखतीच्या बाबतीत जर म्हटलं जातं तर पायाविना शिखर नाही, म्हणून दुसरा एक मुद्दा आहे त्याच्यातला हा सहेतुक संवाद, हा पहिला मुद्दा झाला. तसं दुसरा त्या ठिकाणी मुद्दा आहे की पायाविना शिखर नाही, पाया विना शिखर नाही. अथवा शिखराविन पाया नाही. आता पाहतो आपण कोणतंही मंदिर असो, एखादी महाविद्यालयाची इमारत असो, तिची आपण पायाभरणी करतो. पाया जितका मजबूत असेल, भक्कम असेल, तितकी इमारत आपण एक मजली, दोन मजली, अगदी फार 7 मजली नव्हे, मुंबई सारख्या ठिकाणी तर 55 मजली इमारत आपण बांधतो. तसंच मुलाखतीचा पाया म्हणजे त्या व्यक्तीचं जीवन कार्य जाणून घेताना तिच्याविषयी आपण ज्या काही गोष्टी रसिक श्रोत्यांच्या समोर मांडतो, मुलाखत घेणारा मुलाखतकार ते मांडतो, त्याच्यातून प्रश्नाच्या अनुषंगाने जेव्हा व्यक्त होतो तर तो भाग आपल्याला
Good morning, students. Uh, Today we are going to deal with chapter number 3, heredity and variation. In 11th science, we already studied about the genetics. We are familiar with this word, genetics. It is branch of biology. It deals with two terms. One is heredity and second is variation. So we're going to deal with what is heredity and what is variation. Heredity is nothing but transmission of character. Transmission of characters from parents to the offspring. As we know, the characteristics are transferred from parents to the offspring, that is the genetical material from one generation to the next generation. But when the characters are transferred, the variations are differences among the individuals. We know in our family there are different kids, that is we can call it as offspring. They are having the variations among them. These variations are comes to the hereditary material. This hereditary material which is comes from the same parents, but there are also differences. And first time this is noted by the eminent scientist, that is called as Mendel. Before going to start with the Mendel work, we must know what the Mendel did. Mendel worked on basically pea plant, so we can call it as Pisum sativum. This pea plant, he studied he studied the different types of the breeding experiment. In his experiment, he found out when he visited when he visited to his farm, he found out that some of the plants are tall and some are dwarf. So the variations comes in the plants, even though the same type of the seeds are being used, the plants are tall and plants are dwarf. So what is the reason behind that? And he start with the experiment that is called as breeding experiment. In breeding experiment, he consider different pea plants and he cross with each other and find out the different progenies. All progenies, all progenies having the different phenotypic characteristics. These phenotypes are different, that is concluded by Mendel, and he called it as there is some factor which is responsible for the expression of trait is different. So what factor is right now we know it is gene. Gene is responsible for the expression of particular trait. As we have seen, the transmission of characteristics is take place due to the hereditary material. That is nothing but Mendel called it as factor, and right now we can call it the gene. Bergson coined this term gene. And right now we know there are the multiple variations of the plants that comes to the genes. How the gene is transferred, how these variations can be occurred. Mendel performed his different experiment and he concluded that there are the three different laws. He governed three different laws. That is, first is law of dominance. Second law is law of
segregation. Third is law of independent assortment. Mendel found out these three laws according to his breeding experiments. When he perform on the particular plant that is called as pea plant. So botanically we can range the Pisum sativa. Within these plants he governed three laws. So we will see the first law, that is law of dominance. What the law of dominance express? Mendel makes the statement, the characteristics which express in the first generation, that is called as the dominant character. Dominance is based on the expression of the gene. The gene which is expressed of gene in the first generation, that is we can call it as F1 generation. F1 is, F is stand for the filial. The F1 generation is the first generation in which the characteristics which is expressed due to the gene, or we can call it as factor. The expression of character, that is we can see call it as trait. Mendel used the different terms. So as I highlighted the first, that is dominance. Second is F1. Third is trait. Fourth is parents. There are the two types of the parents. One is called as pure breed. Another is called as hybrid. Thank you. ओके. कोविड-19 मुळे आज संपूर्ण जगामध्ये मोठ्या प्रमाणात सर्व क्षेत्रांचं नुकसान होत आहे. आपलं शिक्षण क्षेत्र देखील कोविड-19 मुळे बाधित झालेलं आहे. म्हणून खेड तालुका शिक्षण प्रसारक मंडळ आणि हुतात्मा राजगुरू महाविद्यालय विद्यार्थी हित विचारात घेऊन ऑनलाईन अध्यापनास सुरुवात करत आहे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर पी.व्ही. आरोडे, इयत्ता 12वी मध्ये मी आपणास राज्यशास्त्र या विषयाचं अध्यापन करणार आहे. राज्यशास्त्र या विषयामध्ये आपल्याला वर्षभरामध्ये एकूण 6 प्रकरणांचा अभ्यास करायचा आहे. पैकी पहिलं प्रकरण जे आपल्याला अभ्यासायचं आहे ते पहिलं प्रकरण आहे 1991 नंतरचे जग. 1991 नंतरचे जग. इयत्ता 11वी मध्ये आपण 1945 ते 1991 पर्यंतच्या आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यास केलेला आहे. पण इयत्ता 12वी मध्ये आपल्याला 1991 नंतर आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये ज्या ज्या घडामोडी झालेल्या आहेत त्या सर्व घडामोडींचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. आपल्याला सर्वांना कल्पना आहे, इयत्ता आपण 11वी पर्यंत पण शिकलेलो आहोत की आतापर्यंत जगामध्ये महायुद्ध झालेली आहेत 2. मग यापैकी पहिलं महायुद्ध कधी झालं किंवा दुसरं महायुद्ध कधी झालं आणि ही महायुद्ध कोणाकोणामध्ये घडून आली पैकी विचार करूया आपण.
पहिलं महायुद्ध जे आहे ते पहिलं महायुद्ध झालेलं आहे 1914 ते 1918 या काळामध्ये पहिलं महायुद्ध घडून आलेले आहे. पहिले महायुद्ध घडून आलेलं आहे. या पहिल्या महायुद्धाने जगाची मोठ्या प्रमाणात जीवित आणि वित्त हानी घडून आलेली आहे. पण पहिल्या महायुद्धानंतर दुसरं महायुद्ध होऊ नये म्हणून जगातील काही देश जे आहेत, जगातील काही देश एकत्र आले, काही देश एकत्र आले आणि त्यांनी आंतरराष्ट्रीय पातळीवर शांतता आणि सुव्यवस्था निर्माण करण्यासाठी एक संघटना स्थापन केली. ती संघटना म्हणजेच राष्ट्रसंघ ही ती संघटना आहे. राष्ट्रसंघ या संघटनेची स्थापना केली. परंतु राष्ट्रसंघ ही संघटना जगामध्ये शांतता आणि सुव्यवस्था निर्माण करण्यात पहिल्या महायुद्धानंतर अपयशी ठरली. त्याचं कारणही तसं आहे की यामध्ये अमेरिका जी आहे, अमेरिका सहभागी झाली नाही, त्यामुळे राष्ट्रसंघ अपयशी ठरला. याबरोबर इतरही कारण आहेत जे आपण 11वी पर्यंत अभ्यासलेले आहेत. पण राष्ट्रसंघ अपयशी ठरला त्यामुळं जगात दुसरं महायुद्ध घडून आलं. मग हे दुसरं महायुद्ध कधी झालंय तर दुसरं महायुद्ध घडलेलं आहे 1939 ते 1945 या काळामध्ये हे दुसरे महायुद्ध घडून आलेलं आहे. दुसरे महायुद्ध या काळामध्ये घडून आलेलं आहे. हे दुसरं महायुद्ध कोणामध्ये झालं तर हे दुसरं महायुद्ध झालेलं आहे मित्र राष्ट्रे, मित्र देश आणि अक्ष देश, ज्याला आपण अक्ष राष्ट्रे असं आपण म्हणतो, या दोघांमध्ये म्हणजे मित्र राष्ट्र आणि अक्ष राष्ट्र या देशांमध्ये हे दुसरं महायुद्ध घडून आलं. मग मित्र राष्ट्रांमध्ये कोणकोणते देश होते, अक्ष राष्ट्रांमध्ये कोणकोणते देश होते तर मित्र राष्ट्रांमध्ये अमेरिका, अमेरिकेचा समावेश मित्र राष्ट्रांमध्ये होता. त्याच्याबरोबर सोव्हिएत रशिया, या सोव्हिएत रशियाचा देखील यामध्ये समावेश होता. सोव्हिएत रशिया, इंग्लंड, फ्रान्स या देशांचा यामध्ये समावेश होता. तर अक्ष राष्ट्र जे आहेत, अक्ष राष्ट्रामध्ये कोणते देश होते, जपान, जर्मनी, इटली, जपान असेल, जर्मनी असेल किंवा इटली देश असेल, इटली इत्यादी देशांचा अक्ष राष्ट्रामध्ये समावेश होता. मग या दुसऱ्या महायुद्धामध्ये नक्की कोणता गट जिंकला, कोणता गट पराभूत झाला तर दुसऱ्या महायुद्धामध्ये मित्र देश जिंकलेले आहेत. दुसऱ्या महायुद्धामध्ये मित्र देश जिंकले आणि अक्ष राष्ट्र ही पराभूत झाले. दुसऱ्या महायुद्धाचा जो शेवट आहे, दुसऱ्या महायुद्धाचा शेवट अमेरिकेने केलेला दिसून येतो. अमेरिकेने जपानच्या 2 शहरांवरती अणुबॉम्ब टाकला. मग जपानची ही 2 शहरं कोणकोणती आहेत तर जपानची 2 शहरं आहेत. एक पहिला देश जो आपण पहिला जे काही शहर सांगता येतो हिरोशिमा आणि नागासाकी, या शहरांवर अमेरिकेने अणुबॉम्ब टाकले आणि दुसऱ्या महायुद्धाचा शेवट घडून आणला. त्यामुळं झालं काय की जगामध्ये दुसऱ्या महायुद्धानंतर पहिली महासत्ता बनली. कोण बनली तर पहिली महासत्ता बनली अमेरिका. अमेरिका जगामध्ये दुसऱ्या महायुद्धानंतर बनली पहिली महासत्ता. या दुसऱ्या महायुद्धानंतर ज्यावेळेस अमेरिका पहिली महासत्ता बनली, अमेरिकेचा जो मित्र देश आहे तो म्हणजे सोव्हिएत रशिया, ज्याला आपण सोव्हिएत युनियन देखील म्हणतो. मग ही सोव्हिएत युनियन अमेरिकेच्या मित्र गटांमधून बाहेर पडली. नंतर सोव्हिएत युनियनने म्हणजे सोव्हिएत रशियाने थोड्याच कालावधीमध्ये अल्पावधीतच लष्करी, तांत्रिक इत्यादी क्षेत्रामध्ये प्रगती केली आणि जगामध्ये सोव्हिएत रशिया ही दुसरी महासत्ता बनली. जगामध्ये सोव्हिएत रशिया ही दुसरी महासत्ता बनलेली आहे. मग जगामध्ये आतापर्यंत महासत्ता किती झाल्या, 2 झाल्या. एक अमेरिका आणि दुसरी महासत्ता बनली सोव्हिएत रशिया. ब्लूटूथ बंद झाल्यामध्ये शेवटी नाही
तिथं लाईट येते का मला? Hello student, good afternoon. Myself Funde ST. I am teacher in Hutatma Rajguru Mahavidyalaya, Rajguru Nagar. My subject is physics. All of you know that the subject physics up to 11th standard. How to define physics? Physics can be defined as it is the branch of science or engineering in which we can study energy, matter and energy convergence. Again I repeat definition. Physics is the branch of science or engineering in which we can study energies, matter and energy convergence. Sometimes it can be defined as the study of, or physics is the branch in which we can study the various natural phenomena. We can define the physics as branch of science or engineering in which we can study the various natural phenomena. So, from this year, according to new syllabus, in subject physics, there are 16 chapters included, and in that chapter, we can start the first topic as electromagnetic induction. All of you know that up till 11th, some part of this electromagnetic induction is completed, but the name is same, but some part is introduced in the syllabus in the 12th, that is remaining part, and which is very important for facing the different entrance examinations like CET, NEET, JEE, or we may say that NDA. So in all entrance examinations, the many questions are asked on this topic, electromagnetic induction. So how to define electromagnetic induction and what are the different points in that electromagnetic induction which are to be studied? Now first of all of you know that if any wire is there and if you pass the electric current through that wire, the magnetic field is produced in the surrounding space of that wire, and that is called as the magnetic effect of electric current. Means if you pass the electric current through any wire, any conductor, it may be always conductor, if you pass the electric current through the conductor, then the magnetic field is produced in the surrounding space of that conductor, and that is called as the magnetic effects of electric current. Now what is the electromagnetic induction? If you take a coil means a copper wire, or if you take the copper wire and wound over a iron rod and we produce a coil, and that is called as an inductor. So you can consider, suppose this is a coil like this, or it means called as an inductor, and if this coil is connected to the DC source or battery, or we can connect across the AC source,
DC means plus minus, that is same, and this is a plug key, and this is the inductor, that is denoted by L. So this is a coil of thin, small conducting wire, copper wire. It has a number of turns, and if you apply the electric cell or EMF, maybe DC source, AC source, or it may be a Lagrange cell, Daniel cell, whatever, etc. Then it has a EMF. EMF means what? Electromotive force. EMF means electromotive force. That is, it is not actually force, but it is a energy, and which is measured in volt. So this cell is connected across this inductor. Then what happens? If the plug key, this is a plug key. If the plug key is removed, no current passes through the coil. If the plug key is closed, then current can pass through the wire or that coil. Then what happens? When the current passes through this coil, then automatically the magnetic flux phi is linked with the coil, associated with the coil. When the key is closed, the current pass from maximum to minimum, then automatically the magnetic flux is linked with that coil. Magnetic flux linked with the coil. You know that magnetic flux, that is number of magnetic lines pass through the wire, and that magnetic flux is linked with that coil, and that magnetic flux is measured in Weber. When the magnetic flux is linked with the coil, automatically EMF is induced in the coil. Means what? If you consider the magnetic flux phi is passed through the coil, or we say that current I is passed through the coil, then magnetic flux linked with the coil is taken as phi is equal to L into I. Phi is equal to L into I, where phi is the magnetic flux, I is the current flow to the coil, and L is the self-inductance of that coil. Then what happens? When the plug key is closed, the magnetic flux linked with the coil and EMF is induced in the coil. EMF is voltage is induced in the coil. म्हणजे ही जी कॉइल आहे, या कॉइलला जर तुम्ही असा सोर्स लावला, त्याच्यामधून जर करंट पास झाला, तर ऑटोमॅटिकली त्याला चुंबकीय क्षेत्र किंवा त्याला मॅग्नेटिक फ्लक्स म्हणतात, ते लिंक होतं, असोसिएट होतं, आणि मॅग्नेटिक फ्लक्स लिंक झालं की आपोआप त्याच्यामधून ईएमएफ म्हणजे व्होल्टेज प्रोड्यूस होतं. आणि मग हे जे ईएमएफ प्रोड्यूस होतो तो कोणी शोधला? तर फॅराडे. मग फॅराडेचा पहिला लॉ काय सांगतो की जर या कॉइल मध्ये कुठल्याही प्रकारचं मॅग्नेटिक फ्लक्स जर लिंक झालं तर ऑटोमॅटिकली त्याच्यामध्ये ईएमएफ प्रोड्यूस होतो. आणि तो जो रिलेशन दिलेला आहे तर E - d∅dt, त्यालाच म्हणतात EMF induced in that coil. मग आता इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन म्हणजे तरी काय? तर कुठल्याही कॉइलला ही एक प्रक्रिया आहे. कुठल्याही कॉइलला जर बदलणारा मॅग्नेटिक फ्लक्स जर चेंज झालं म्हणजे काय? करंट पास झाला मॅक्सिमम टू मिनिमम किंवा की काढली फ्रॉम मिनिमम टू मॅक्सिमम, तर काय होईल? या कॉइल मधला करंट चेंज होणार, आणि चेंज झाला की आपोआप मॅग्नेटिक फ्लक्स त्याला लिंक होणार, आणि मॅग्नेटिक फ्लक्स लिंक झालं की लगेच त्याच्यात ईएमएफ प्रोड्यूस होणार, आणि या प्रक्रियेला म्हणतात इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन. So how to define electromagnetic induction? The phenomenon of production of EMF in a coil or a conductor due to the change in magnetic flux linked with the coil. म्हणजे काय? याच्यामध्ये जेवढ्या रेटनं किती वेळेत किती मॅग्नेटिक फ्लक्स लिंक झालं त्याच्यावर तयार होणारा ईएमएफ डिपेंड असतो. जेवढा कमी वेळेत जर जास्त करंट पास झाला तर जास्त ईएमएफ प्रोड्यूस होणार, आणि त्यालाच म्हणतात फॅराडेचा पहिला लॉ. फॅराडेचा पहिला लॉ काय सांगतो? जो फॅराडेज फर्स्ट लॉ of electromagnetic induction. So what is Faraday's first law? Whenever there is a change in magnetic flux linked with the coil, and an EMF is induced in the coil. म्हणजे काय? जेव्हा या कॉइलला मॅग्नेटिक फ्लक्स लिंक होईल तेव्हाच त्याच्यामध्ये ईएमएफ प्रोड्यूस होईल. हा पहिला लॉ
फॅरेडेनं दिला. आज इलेक्ट्रिसिटीमध्ये अनेक डिव्हाइसेस आहेत, त्यामध्ये आपल्याला तो अप्लाय करता येतो. मग पहिला लॉ काय सांगतो, व्हेनेवर देयर इज अ चेंज इन मॅग्नेटिक फ्लक्स लिंक्ड विथ द कॉइल अँड ईएमएफ इज इंड्यूस्ड विथ द कॉइल. म्हणजे जेव्हा जेव्हा मॅग्नेटिक फ्लक्स त्या कॉइलला लिंक होईल त्यावेळेसच त्याच्यामध्ये व्होल्टेज तयार होईल किंवा ईएमएफ प्रोड्यूस होईल. मग हा जो ईएमएफ प्रोड्यूस होतो त्याचा रेट किती दरानं त्याच्यामध्ये किती वेळेत किती ईएमएफ प्रोड्यूस होतो, हा दुसरा लॉ आहे तो त्यांनी मांडला आणि त्यालाच म्हणतात फॅराडेज सेकंड लॉ. फॅराडेज सेकंड लॉ आणि त्याला म्हणतात फॅराडेज सेकंड लॉ ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन. नाउ व्हाट इज फॅराडेज सेकंड लॉ? द फॅराडेज सेकंड लॉ स्टेट दैट the magnitude of induced EMF in a coil or a conductor, magnitude of induced EMF in a coil or a conductor, म्हणजे कॉइल असेल म्हणजे अशी कॉइल असेल किंवा असा कंडक्टर असेल किंवा असा इंडक्टर असेल, कुठल्याही याच्यामध्ये जेव्हा पहिला लॉ काय सांगतो, जेव्हा त्या कॉइलला मॅग्नेटिक फ्लक्स लिंक होईल, कधी होईल ते करंट पास झालं, जेव्हा मॅग्नेटिक फ्लक्स लिंक होईल त्यावेळी त्याच्यातून ईएमएफ प्रोड्यूस होईल. आणि दुसरा लॉ काय सांगतो, किती रेटनं मॅग्नेटिक फ्लक्स लिंक झालं त्या कॉइलला त्याच्यावर त्याचा ईएमएफ प्रोड्यूस होतो. म्हणजे काय, व्हाट इज द सेकंड लॉ? अकॉर्डिंग टू सेकंड लॉ द रेट ऑफ चेंज ऑफ मॅग्नेटिक फ्लक्स linked with the coil is depends on EMF. So Faraday's second law state that the EMF induced in a coil is directly proportional to the rate of change of magnetic flux linked with the coil. म्हणजे काय, किती दरानं मॅग्नेटिक फ्लक्स त्याला लिंक झालो त्याच्यावर, म्हणजे किती वेळेत किती मॅग्नेटिक फ्लक्स लिंक झालं त्याच्यावर किती ईएमएफ प्रोड्यूस झाला हा डिपेंड असतो. म्हणजे जेवढ्या वेळेत करंट जास्त पास होईल तेवढ्या वेळेत जास्त मॅग्नेटिक फ्लक्स पास होणार ईएमएफ आणि जास्त मॅग्नेटिक फ्लक्स लिंक होणार आणि त्यावरून जास्त ईएमएफ मध्ये त्यामध्ये प्रोड्यूस झालेला असेल. आणि म्हणून आज आपण हे दोनच लॉ पाहिले, फॅराडेज फर्स्ट लॉ आणि फॅराडेज सेकंड लॉ. सो द नेक्स्ट पॉइंट वी कॅन सी इन द नेक्स्ट लेक्चर. थँक यू. राईट साईडला फक्त एक बघा ना, तिथं उभा आहे तिथं तुम्हाला काय हा खालचा फोटो घ्या मला. Good afternoon students. Welcome to online lecture of Hutatma Rajguru Mahavidyalaya. As you all know that whole world is suffering from the disease COVID-19 and on that basis you all are at your houses and it is your educational loss. So our KTSP Mandal and Hutatma Rajguru Mahavidyalaya decided to come up with in front of you with this lecture series, and through this in coming days you will get more and more educational videos related to your subjects. I am Professor Borhade DV and from today I am going to teach you English subject. As you all know, English is called the world language. If you want to gain, if you want to get, if you want to capture the knowledge of the world, your English language should be good. Then how can we increase our knowledge of English language? There are many ways. First of all, you have to read more and more English newspaper. And second, as you all know, nowadays with the help of internet we can read and watch more and more videos related
to English subjects. In this way, you can increase your knowledge. I have seen one thing, the student of Marathi medium who is very good in English, but what is his problem? His problem, he can't speak in English in good manner. Second, the student come in front of us is the student who is taking his education from semi-English. Semi-English student is good in writing also and in speaking also. It is our observation. And third category of student comes in front of us is English medium student. English medium student is very good in his communication, but what is his problem? His grammar is not that much perfect. There he gets less mark in his written paper. So, to come up all this problem, we have to concentrate on this English language, and we have to read and watch more and more videos. As you all know that this year our syllabus has changed and textbooks are also available in the market. Let me introduce with your textbook. Our textbook is divided into 4 parts. The first part is of prose. Last year, it means when you were in 11th class, you have seen there were total 6 lessons in your textbook. But this year, as you are in 12th standard, the board has changed little bit, we can say, and increased 2 lessons there. It means there are total 8 lessons in now your present textbook. The second part is of poem. As you know, poems are very interesting. This year also this section is very interesting, and in it the Indian poet, the work of finish. Okay, thank you. तशी ग्रीप पकडायला लागलो